या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या विषय समिती आणि सभापती पदांच्या निवडणुका बुधवारी बिनविरोध पार पडल्या। मालवणातील संतोष साटविलकर यांना पुन्हा वित्त बांधकाम सभापती संधी मिळाली, तर वेंगुर्ल्याचे प्रितेश राऊळ यांची शिक्षण आरोग्य सभापतीपदी पुनर्निवड झाली। रोहिता तांबे यांना समाज कल्याण सभापतीपद, देवगडातील नारकर यांना महिला व बालकल्याण सभापतीपद सोपवण्यात आले। सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील आरोग्य सुविधांबाबत अभिनव फाउंडेशनतर्फे दाखल करण्यात आलेल्या जनहित याचिकेवर कोल्हापूर सर्किट बेंच समोर सुनावणी पार पडली। यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयाने सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात रुग्णालयातील 19 पैकी 14 नियमित वैद्यकीय अधिकाऱ्यांची पदे रिक्त असल्याची कबुली दिली आहे। आंबा काजू बागायतदार आंदोलन प्रकरणी शेतकरी नेते राजू शेट्टी, माजी आमदार वैभव नाईक, नगराध्यक्ष संदेश पारकर, उपनगराध्यक्ष सुशांत नाईक यांच्यासह 37 जणांवर कणकवली पोलिसांनी गुन्हे दाखल केले। कणकवली रेल्वे स्थानक इथं संशयास्पदरित्या फिरताना आढळल्याप्रकरणी सुनील बाबू ताजपारिया याच्यावर कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। शिवसेनेचं कार्य हे सदैव समाजहिताला प्राधान्य देणारं राहिलंय। सत्ता असो वा नसो व जनतेचा पाठिंबा हीच आमची ताकद आहे, असं प्रतिपादन वैभव नाईक यांनी केलंय। कुडाळ इथं शिवसेनेच्या वतीनं रक्तदान शिबिर आणि दशावतारी कलाकारांच्या सन्मान सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते। वैभववाडी पंचायत समिती हायटेक होण्याच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल टाकत सभापती सिद्धेश रावराणेंनी तालुकावासियांसाठी अभिनव निर्णय घेतलाय। नागरिकांच्या समस्या थेट प्रशासनापर्यंत पोहोचाव्यात यासाठी पंचायत समितीच्या नावानं सोशल मीडियावर अधिकृत खाती सुरू करण्यात आली आहे। कणकवली शहर विकासाच्या आराखड्यावर हरकती नोंदवण्यासाठी शेवटचे 2 दिवस उरले असून नागरिकांनी जास्तीत जास्त हरकती नोंदवाव्यात असं आवाहन नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी केलंय। एका महिन्याचं वीज बिल थकीत असल्यास सामान्यांचा वीज पुरवठा बंद करता स्मार्ट मीटर लावण्यासाठी जबरदस्ती करता मग 17 लाख थकबाकी असलेल्या शासकीय कार्यालयांची वीज खंडित का करत नाहीत, असा कोणता शासन निर्णय आहे का, असा सवाल मनसे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल केसरकर यांनी वीज वितरणला केला। कोकणच्या किनारपट्टीची सुरक्षा अधिक भक्कम करण्यासाठी आणि सागरी मार्गाने होणाऱ्या संशयास्पद हालचालींवर नियंत्रण मिळवण्यासाठी सिंधुदुर्ग पोलीस दलानं कंबर कसली आहे। जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दैकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारे आणि सहकाऱ्यांच्या वतीनं सागरी किनारी सुरक्षा मोहीम राबवण्यात आली। दोडामार्ग तिलारी मार्गावर भेडशी इथं लाकूड वाहतूक करणाऱ्या टेम्पो पलटी होऊन अपघात झाला। या अपघातात कोणतीही जीवितहानी नाही, मात्र गाडीचं नुकसान झालंय। रस्त्याच्या कुचकामी कामामुळे अपघात झाल्याचा आरोप करत ठेकेदाराला फोनद्वारे ग्रामस्थांनी फैलावर घेतला। करूळ घाटातील एका वळणावर पेट्रोल डिझेल घेऊन सिंधुदुर्गात येणारा टँकर पलटी झालाय। हा अपघात सायंकाळच्या सुमारास घडला। यात चालक हा किरकोळ जखमी झाला। माजी आमदार वैभव नाईक जे काही करतात त्याचीच कॉपी सध्याचे सत्ताधारी आमदार करतात, अशा शब्दात ठाकरे गटाचे पदाधिकारी अतुल बंगे यांनी सत्ताधारी आमदारांवर टीकेची झोड उठवली आहे। उंबर्डे प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी निवासस्थानाची दुरवस्था झाली आहे, यावर आरोग्य विभागानं काय उपाययोजना केल्यात, असा सवाल सभापती सिद्धेश रावराणेंनी उपस्थित केलाय। कोणतीही दुर्घटना झाल्यास विभाग जबाबदार असेल असा इशारा देखील दिलाय। काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा असलेला काजूचा प्रश्न हा राज्यकर्त्यांसाठी केवळ घोषणांचा विषय ठरत असून प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच पडत असल्याचा आरोप दोडामार्ग तालुका शेतकरी फळबागायतदार संघाचे अध्यक्ष संजय देसाई यांनी केला। शिवसेना पक्षात फूट पडली तेव्हा वैभव नाईकांच्या दारात 50 कोटी रुपये आणि मंत्रिपदाची ऑफर चालून आली होती, मात्र मातोश्रीशी गद्दारी करण्यापेक्षा निष्ठेला महत्त्व दिलंय असं ठाम उत्तर त्यांनी दिलं होतं, असा खुलासा ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी कृष्णा धुरी यांनी केलाय। यंदा काजू पीक अत्यल्प प्रमाणात आहे, त्यात साठवलेला तब्बल 2 टन काजू साठा शेतमांगरातून लंपास झालाय। सध्या 160 रुपये प्रति किलो काजू बियांना दर आहे, त्यामुळे तेंडुलकर यांचं 3,20,000 रुपयांचं नुकसान झालंय। सावंतवाडी शहरासाठी सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या 57 कोटीचं काम युद्ध पातळीवर सुरू असून पाण्याची जुनी लाईन बदलण्यात येते, मात्र नियोजनाचा अभाव आणि ठेकेदार प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंटच्या भरवशावर प्रशासन राहिल्यानं जुनी लाईन फुटणं, गॅस पाईपलाईन फुटण्यासारखे प्रकार शहरात घडतायत।
झरे-बांबर विमानतळ इथं 2 दुचाकींमध्ये झालेल्या अपघातात पिलर्णे गोवा येथील 51 वर्षीय इसमाचा मृत्यू झाल्याची घटना सायंकाळच्या सुमारास घडली. जाओ बावतीस डिसोजा असं मृत व्यक्तीचं नाव आहे. वैभववाडी पंचायत समितीची मासिक सभा सुरू होताच खातेप्रमुखांच्या उपस्थितीचा मुद्दा गाजला. सदस्य मंगेश लोके यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. यावर सभापती सिद्धेश्वर आवराणेंनी अनुपस्थित अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस काढण्याचे आदेश दिले. आखाती देशांच्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर पेट्रोल पंपावर नागरिकांची झुंबड उडाली असून मोठमोठ्या रांगा लागल्यात. राज्यात काही ठिकाणी पेट्रोल डिझेलचा तुटवडा भासत असून पेट्रोल पंपावर इंधनासाठी रांगा आहेत. साटेली भडशी येथील BSNL एक्सचेंज कार्यालयात अज्ञात चोरट्यांनी 38,400 रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी दोडामार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आपल्या मालकीच्या जागेत दुसऱ्यानं घरकुल योजनेतून घर बांधत अतिक्रमण केलाय. मालवण पंचायत समितीच्या गैरकारभाराची नियमबाह्य घरकुल योजना लाभार्थीची चौकशी होणारा शासकीय निधी थांबवून संबंधितांवर फौजदारी कारवाई करावी यासाठी नांदोस इथं उपोषण करण्यात येत आहे. सुकळवाडी येथील MITM कॉलेजमध्ये विज्ञान आणि बहुविद्याशाखीय अभियांत्रिकी क्षेत्रामध्ये प्रगतीवर आधारित पहिली आंतरराष्ट्रीय संशोधन परिषद उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या 2 दिवसीय परिषदेत गोवा, कर्नाटक तसेच इतर राज्यांमधून एकूण 141 संशोधन पेपर सादर करण्यात आले. कोकणातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या श्री क्षेत्र गणपतीपुळे देवस्थानने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. महाप्रसादाची वितरणाची वेळ वाढवण्यात आली आहे. यापूर्वी देवस्थानात दररोज दुपारी 12:30 ते 3 पर्यंत प्रसाद दिला जाणार आहे. तसेच सायंकाळी 7:15 ते 8:45 या वेळेत प्रसाद वाटप होईल. खरात प्रकरणी डिजिटल पुराव्यांच्या आधारे तपास सुरू आहे. ज्यांच्या विरुद्ध पुरावे मिळतील त्यांच्यावर कारवाई केली जाईल. त्यामध्ये वरिष्ठ अधिकारी आणि राजकीय व्यक्तींचा जरी संबंध आढळून आला तरी त्यांना सोडणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली आहे.